on the grind, yeah, I do this all the time. Go wake up in the morning, go get a state of mind. I done feel so many times, but I gotta keep trying. I ain't giving up, nigga, put it all on the line, yo. झालं ना असं झालं ना ड्युटी झाली ना हवे कितल्या 10 जातले 10 तिकडे जातले नेम टेक काढले कटाना शूटिंग कटाना त्याचे माहिती पोते आता बरी ना शूटिंग बरी ना माहिती त्याची पोते आता येता उरसा येता माईक होता शूट ओके चल बरी कर सो या भितर बसून आहे मी बाकी आणि जोवेल हिंगा असतले आणि आणि असतले हिंगा आहे असतले ना रे याचे सांगा ना याचे बसून आहे म्हणून if you don't do work properly then he will be then you have to हेलो हल ड्रिल हम गो भाई हल ड्रिल हल सेकंड ड्रिल ना है से यहाँ काट चले फोन रिंग जाता भाई झालं असतं ना टाइम बिताला असतं पण आता सध्या झालं असतं ना टाइम येऊन 3 जापा नाही होय 3 जातले काढू हां हॅलो श्याम किती कोता उठवले हां 30 केला त्यांची बाय उठल तरी बा उठल ना दोघांनी निंदा नाही तू लेट किती नेता त्यांना बेगीन नेता पण आहे ना मग ते निंदा अगो त्यांना सांग ना हाल उठवून जाय मिसा बी दाड मग त्यांना सकाळ म्हणे इच्छा दाडो आहे ना सकाळ म्हणे सायकल तर जाणतो आता सायकल ते को मेरे स्टाना हाउस में हमको सायकल के इंसो तो तू तिंग बांधा रहिलो मग तिंग माशाना तिंग आणि इंसो आम्ही इंगसो जाता कपलाकडे गाडत ना तुम्ही सकाळी काय पाहू ना तिंग चॉपावेल काम करतो ना तिंग झालं मागे ओय गाव येईल उठरी होतलो उठलो हे ना उठण्या किती येईल झालं हांव येन उठायच मग होतो का पहिले त्यामुळे आदानातून सुटत मग पहिले 3 वरांचे उठत 3 किती जातात तो 5 सामा आलाम जात मग तू सकाळ म्हणे 1 3 असत गेला 1 3 15 असत 1 3 15 आणि 1 3 20 असत आणि मग जमा द्यायचं हां बरं मैं तेच कोत मैं तो माहिती होतं बरं ना हिंग झाले 15 मिनिटं आहे 12 ओय केलं उडू ओय चल बरं मग आके चल गुड नाईट आई लव यू baby let me see it oh I really need it oh